अभी मजा आएगा ना भिड़ो। रुको जरा सब्र करो। अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है। तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे टेक एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो एकदम खास आहे। आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही फुल कडक बीट सिंक स्टेटस सेटिंग कशा प्रकारे करू शकाल ते सुद्धा आपल्या मोबाईलमध्ये। तर मित्रांनो, आजचे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे। आजच्या व्हिडिओचे सर्व मटेरियल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल नेहमीप्रमाणे। मटेरियल शेक इफेक्ट बीटमार्क हे सर्व काही तुम्हाला तिथे फ्रीमध्ये भेटून जाईल। आणि मित्रांनो, आपण आजची एडिटिंग जी आहे ते आपण आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये करणार आहे। जर अलाइट मोशन ॲप जर तुमच्याकडे नसेल तर ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल। टेलिग्रामवरती पिन केलेली फाईल आहे। आणि मित्रांनो, टेलिग्रामवरती तुम्हाला सर्व मटेरियल सुद्धा एकदम फ्रीमध्ये भेटून जाईल। टेलिग्रामचं नाव 𝗏𝗏𝗏𝗏 असं आहे। तुम्ही टेलिग्रामवरती जाऊन ते सर्च सुद्धा करू शकता किंवा त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। आणि मित्रांनो, अजून तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामवरती फॉलो करा। इंस्टाग्रामवरती तुम्हाला जे आपले व्हिडिओचे जे अपडेट असतील ते कळतच जाईल। आणि मित्रांनो, अजून या व्हिडिओला लाईक आणि कमेंट केलं नसेल ते सुद्धा करून घ्या। चॅनलवरती फर्स्ट टाइम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच समयाने बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। चला आता मित्रांनो, ह्या व्हिडिओ टिंगला जरी वेळ न घालवता सुरू करूया। You're a superhero. ओके, तर मित्रांनो, तशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्या सगळ्यात त्यामध्ये आपल्या अलाइट मोशन ॲपची विंडो येत आहे। इथे आल्यानंतर जी मी तुम्हाला एक बीटमार्कची लिंक दिली असेल ते तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायची आहे। ओके, तर मित्रांनो, इथे इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारचा काही बीट दिलेली तुम्ही ते बघत असाल तर इथे तुम्ही बोलते इथे मी डबल जे असेल ते बीट मार्क केले। तर ह्याचा जो काम असेल हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा। आणि तुम्हाला इथे जो आहे तो एक पेज दिसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इंस्टाग्राममध्ये फॉलो करून टाकायचं आहे। म्हणून हे पेज जे आहे मी इथं लावलेलं आहे। इथे तुम्ही आयडी बघू शकता। ओके, तर इथे डिलीटचे ऑप्शन डिलीट करून ह्या लोगोला जो आहे तो तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचं आहे। ओके, तर इथे डिलीट केल्यानंतर स्टार्टिंग पोझिशनला या, प्लस मध्ये जाऊन इमेज अँड व्हिडिओमध्ये जावा आणि व्हिडिओला इथे जाऊन त्या फोल्डरमध्ये जावा जिथे तुमचे सर्व मटेरियल असतील। इथे आल्यानंतर एक जो आहे तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट दिला असेल तर तो ओव्हरले इफेक्ट इथे प्लसच्या आयकॉन ते टच करून ॲड करून घ्या। ॲड केल्यानंतर ते 3 डॉट वर जावं, इथून फिल स्क्रीन करून घ्या। ओके, फिल स्क्रीन केल्यानंतर इथे तुम्ही इथे बघू शकता वर एक व्हाईट बॉर्डर आणि खाली एक व्हाईट बॉर्डर आहे। तर हे घालण्यासाठी इथे मूव्हमेंट असून जावा आणि 3rd नंबरचे ऑप्शन जाऊन अशा प्रकारे झूम करून घ्या। ओके, तर इथे झूम केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्या पोझिशनला यायचं आणि ह्या जो ओरलेचा जो एक्स्ट्रा पार्ट असेल इथून कट करून घ्यायचं। कट केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्या पोझिशनला यायचं, प्लस जाऊन इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं। आणि मी जो इथे तुम्हाला 2 इमेजेस दिले असतील, म्हणजे जेवढे काय मी तुम्हाला इमेजेस दिले असतील ते तुम्हाला जे आहेत इथे स्टार्टिंगला जे आहेत ते इथे 2 बीट मार्क केले। तर ह्या दोघांच्या मधोमध इथे जे आहे ते तुम्हाला 2 इमेज ॲड करून घ्यायचे आहेत। ओके, एक जो तो इमेज तुम्हाला 4.22 सेकंदाला करायचा आहे आणि एक 5.10 सेकंदाला करायचं आहे। केल्यानंतर इथे स्टार्टिंग पोझिशनला या, प्लस जाऊन इमेज अँड व्हिडिओमध्ये जावा आणि अशा प्रकारचा जो मी एक तुम्हाला इमोजी दिला असेल त्याला अशा प्रकारे झूम करा आणि ते करेक्टली जो होतो एकदम मधोमध जे असेल ते तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे। इथे ॲडजस्ट केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे पुढे यायचं, ह्या पोझिशनला येऊन त्या लेअरवरती टच करून इथे टच करून ह्याला सुद्धा जी तिथपर्यंत आणून घ्यायचं। आणि नंतर अशा प्रकारे ह्यावरती टच करा आणि ह्याला ह्या 2 इमेजच्या जे ते खालच्या साईडला आणून घ्या। ओके, तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं काय दिसेल। तर आता ह्या पोझिशनला या आणि इथे मी तुम्हाला जेवढे काही इमेजेस दिले असतील ते तुम्हाला जे ते अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे। पण मित्रांनो, इथे तुम्हाला हे बीट धरायचं नाही, जे मी जे ते तुम्हाला अशा प्रकारे बीट दिले असतील। ओके, तर हे बीट तुम्हाला ॲड करायचे नाहीत त्यामध्ये। ओके, तर तुम्हाला फक्त ह्या पोझिशनला येऊन एक इमेज ॲड करायचं आहे। अशा प्रकारे ह्या ॲरोवरती डबल टॅप करायचं आहे। तर तुम्ही ह्या बीट लाईनवरती येऊन ह्याचा एक्स्ट्रा पार्ट इथून कट करून घ्यायचं। ओके, अशा प्रकारे डबल टॅप करून तुम्हाला मी इथे जेवढे काही इमेजेस दिले असतील ते जे ते तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचे आहेत। इथे मी काय करतो, इथे जेवढे काही इमेजेस असतील हे जे ते एकदा जे ते ॲड करून दाखवतो।
ओके तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता जे इमेजेस आहेत ते मी कशा प्रकारे ॲड केलेलं आहे. इथे अजून सॉन्ग म्हणजे 26 सेकंदाचा आहे, तर तुम्ही तिथपर्यंत जो आहे तो इमेजेस घेऊ शकता. तर इथे जे ते मी ते जे ते 13 सेकंदापर्यंतच केलं आहे, कारण जर इथे मी जे ते सर्व जी इमेजेस ॲड करत असलो तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. त्यासाठी जे ते मी 13 सेकंदापर्यंत केलेलं आहे, पण तुम्ही जे ते 26 सेकंदापर्यंत करू शकता. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्या पोझिशनला यायचं, प्लस वे जाऊन इमेज एंड रोमध्ये यायचं आणि इथे तुम्हाला व्ह्यू ऑल इथे जायचं. त्या फोल्डरमध्ये जाऊन एक ब्लॅक शॅडो जी PNG असेल ती तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. ॲड केल्यानंतर अशा प्रकारे थोडंसं पुढे स्क्रोल करा आणि त्यानंतर तुम्हाला ह्या पोझिशनला ह्याचा एक्स्ट्रा पार्ट इथून कट करून घ्यायचं आहे. तरी जे ते ओरलेचे एकदम मधोमध जे ते आपण 2 इमेज ॲड केले ते, तर तिथे तुम्हाला एक नेम PNG ॲड करायचं आहे. तर नेम PNG मी तुम्हाला जे ते मटेरियलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला इथे भेटून जाईल. तर ह्या पोझिशनवरून ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करा आणि ह्याला जे ते ॲडजस्ट करून घ्या. त्याला मी अजून अशा प्रकारे छोटं करून इथे सेट करून घेतो. तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं काही नेम PNGच आहे. त्यानंतर आता तुम्हाला परत एकदा ह्या पोझिशनला यायचं आणि सेम जी मी तुम्हाला स्टेप सांगितले, एक ब्लॅक शॅडोची PNG ॲड करायची आणि वर एक नेम PNG ॲड करून टाकायचा. आता सेम तुम्हाला इथे सुद्धा अशाच प्रकारे करायचं आहे. इथे नेम PNG ॲड करून ह्याला अशा प्रकारे खाली सेट करा आणि जे ते तुम्ही ह्याची साईज आहे ती इथून ॲडजस्ट करून ह्याला अशा प्रकारे सेट करून घ्या. तर मित्रांनो इथे सेट केल्यानंतर आता परत एकदा ह्या पोझिशनला या, प्लस वे जाऊन इमेज एंड रोमध्ये जावा आणि व्ह्यू ऑल इथून त्या फोल्डरमध्ये जायचं आणि एक जे तुम्हाला जे ते मी अशा प्रकारे जो एक पार्टिकलचा इफेक्ट दिला असेल तो ॲड करा आणि ह्याचा जो इथून एक्स्ट्रा पार्ट असेल इथून कट करून घ्या. कट केल्यानंतर ब्लेंडिंग आणि ओबेसिटीवरती जावा आणि लाईटन वर जाऊन स्क्रीन केल्यानंतर 3 डॉट वर जाऊन इथून फिल स्क्रीन करा. फिल स्क्रीन केल्यानंतर आता तुम्ही ते बघू शकता आपल्या फक्त जे ते ह्यामध्ये एक शीक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर तो अप्लाय करण्यासाठी इथे तुम्ही बघू शकता इथे जो एक स्टार्टिंगचे जे असतील इथे तुम्हाला जे ते 2 दिसत असतील. तर हे जे ते खालचा जो नेम PNG असेल ते मला अशा प्रकारे वर आणून घेतो. तर स्टार्टिंगचे इथे 2 इमेजेस दिसतील, तर त्यामध्ये जो तो आपल्याला एक वेगळा शीक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर तो अप्लाय करण्यासाठी टेक बेबी शीक इफेक्टमध्ये जावा आणि हा जो फर्स्टचा नंबरचा जो इफेक्ट असेल तो इथून कॉपी करून घ्या. कॉपी फिडनं परत टेक 𝗵𝗵𝗵 जावा आणि ते 2 इमेजेस तुम्ही ॲड केले असतील त्यामुळे तुम्हाला हा वाला इफेक्ट जो पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके तर मित्रांनो इथे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर अशा प्रकारचा काही तुमचा व्हिडिओ होऊन जाईल. तर आता इथे तुम्ही बघाल की इथे जे 2 रेड लाईन दिसत असतील, तर इथे जो तुम्हाला एक वेगळा शीक इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्ही इथे बघाल की इथे एकच लाईन आहे, तर इथे तुम्हाला एक वेगळा शीक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर मी जे इथे तुम्हाला इथे डायरेक्टली शीक इफेक्ट अप्लाय करून दाखवतो. इथे शीक इफेक्टमध्ये सुद्धा बघाल की इथे 2 बिट आहेत. ओके तर तुम्हाला ह्याचा जो हवाला इफेक्ट असेल इमेजचा तो कॉपी करून घ्यायचा. कॉपी फिडनं परत टेक 𝗵𝗵𝗵 जावा आणि जसं मी तुम्हाला सांगितलं जिथे 2 तुम्हाला बीट दिसतील त्यामुळे तुम्हाला हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघाल की इथे 2 बीट आहे, तर इथे मी तुम्हाला हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. इथे सुद्धा मी हा वाला इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घेतो. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर इथे तुम्ही बघाल की इथे फक्त एकच बीट आहे, तर इथे सुद्धा सेम अशाच प्रकारे. तर इथे तुम्ही बघाल की इथे फक्त एकच बीट आहे, तर इथे एक वेगळा शीक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर ह्यामध्ये सुद्धा मी सेम हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो. ओके इथे सुद्धा आणि इथे एकच बीट आहे, तर इथे तुम्हाला वेगळा शीक इफेक्ट. तर आता सेम मी जे ते ह्यामध्ये सुद्धा करतो आणि इथे सुद्धा. इथे आता जो होतो जिथे एकच बीट आहे तिथे एक आपल्याशी वेगळा शीक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर तो अप्लाय करण्यासाठी इथे तुम्ही बघाल की इथे हा वाला जो इफेक्ट असेल तो कॉपी करून घ्या. कॉपी फिडनं परत टेक 𝗵𝗵𝗵 जावा आणि इथे जो तुम्हाला एकच बीट असेल तिथे तुम्हाला हा वाला इफेक्ट जो असेल तो पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके तर इथे मी स्टार्टिंगपासून बघतो कुठे एक बीट आहे, तर इथे एक जो आहे तो एक बीटवाला आहे, तर इथे मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो आणि इथे सुद्धा एकच बीट आहे, तर इथे सुद्धा सेम अशा प्रकारचा जो इफेक्ट असेल तो मी इथे पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो इथे तुम्ही बघता जे सर्व जे इफेक्ट असतील ते इथे पेस्ट करून झालेलं आहे आणि आपला जो व्हिडिओ आहे तो इथे बनवून रेडी झालेला आहे. तर स्टार्टिंग पोझिशनला या सेटिंगची शेअरचे ऑप्शन तिथे टच करून एडी क्वालिटी ठेवून ह्या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्या. ओके तर मित्रांनो आजची व्हिडिओ बस एवढंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा लागला कमेंटमध्ये कळवा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.